आज आपण कोकणी स्पेशल कोंबडी वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत। सगळ्यात आधी आपण चिकन बनवूयात। त्याच्यासाठी इथे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे। त्याच्यासोबतच 15 पाकळ्या लसूण, हा लसूण मी बारीक ठेचून घेतलेला आहे। 1 इंच आलं घेतलेलं आहे बारीक किसून। इथे 3 ते 4 तमालपत्र घेतलेले आहेत। त्याच्यासोबतच चिकन मसाला घेतलेला आहे 2 चमचे, कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं, हा कोकणी स्पेशल कांदा खोबरा मसाला आहे। 4 चमचे मसाला घेतलेला आहे मी, 4 मोठे चमचे। त्याच्यासोबतच इथे आपल्याला पाणी लागणार आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि तेल। चिकन बनवण्यासाठी मी पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे। त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे। त्याच्यामध्ये आता आपण लसूण टाकूया, अद्रक टाकूया, त्याच्यामध्ये आता आपण टाकूया तमालपत्र आणि कढीपत्ता। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। त्याच्यामध्ये आता आपण लाल तिखट टाकूया। त्याच्यामध्ये तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता। मी इथे 2 मोठे चमचे लाल तिखट टाकलेलं आहे। एकदा मिक्स करून घेऊयात व्यवस्थित। आता याच्यामध्ये आपण चिकन टाकूयात। मिक्स करून घेऊयात आणि आता हे चिकन आपण तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊयात। हे चिकन मी 2 ते 3 मिनिटं तेलावरती छान असं परतून घेतलेलं आहे। आपण त्याच्यामध्ये आता ॲड करूयात चिकन मसाला। तुमच्याकडे ज्या ब्रँडचा चिकन मसाला अवेलेबल असेल त्या ब्रँडचा चिकन मसाला तुम्ही वापरू शकता। एकदम मिक्स करूयात व्यवस्थित। आता त्याच्यामध्ये आपण ॲड करूयात कोकणी स्पेशल कांदा खोबरा मसाल्याचं वाटण। व्यवस्थित मिक्स करूयात आणि आता हे मिश्रण ही आपण 1 ते 2 मिनिटं तेलावरती छान असं परतून घेणार आहोत। आता हे चिकन मी तेलावरती छान 1 ते 2 मिनिटं परतून घेतलेलं आहे। आता आपण याच्यामध्ये पाणी ॲड करूया। तर या ठिकाणी मी 3 वाट्या पाणी ॲड करते। पाण्याचं प्रमाण तुम्ही रस्स्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला ज्या प्रकारे हवी आहे त्यानुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता। एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ। आपला जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे त्याच्यामध्ये पण मीठ असतं। मीठ ॲड करताना तेही लक्षात घेऊयात। व्यवस्थित मिक्स करूयात आणि आता आपल्याला हे चिकन छान असं शिजवून घ्यायचं आहे। आता हे चिकन मी 20 ते 25 मिनिटं फास्ट गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता चिकन खूप छान असं आपलं शिजलं गेलेलं आहे। त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर ॲड करूया। या पॉइंटला तुम्ही रस्स्याची कन्सिस्टन्सी चेक करून त्याच्यामध्ये कांदा खोबरा मसाल्याचं वाटण ॲड करू शकता किंवा मग तुम्ही जर पाणी ॲड करायचं असेल तर तेही ॲड करू शकता। आता आपलं हे चिकन छान असं रेडी झालेलं आहे। आता आपण वडे बनवण्याच्या प्रोसेसकडे। कोंबडी वडे बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात आपण आता। या ठिकाणी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 1 मोठा चमचा धणे, 2 मोठे चमचे तांदूळ, 2 मोठे चमचे चणा डाळ, 1 छोटा चमचा मेथीचे दाणे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ आणि इथे आवश्यकतेनुसार पाणी आपण वापरणार आहोत। सगळ्यात आधी आपण इथे धणे, तांदूळ, चणा डाळ आणि मेथीचे दाणे हे 1 ते 2 मिनिटं भाजून घेणार आहोत व्यवस्थित आणि त्याच्यानंतर त्याची पावडर करून आपण या तांदळाच्या पिठामध्ये ॲड करणार आहोत। पण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आपल्याला की पीठ मळत असताना आपण इथे कोमट पाण्याचा वापर करणार आहोत। तर सांगितल्याप्रमाणे इथे मी धणे, चणा डाळ, तांदूळ आणि मेथीचे दाणे भाजून त्याची पावडर करून तांदळाच्या पिठामध्ये मिक्स केली आणि आवश्यकतेनुसार पाणी वापरून मी इथे हा पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे। हा गोळा तुम्ही भाकरीच्या पिठासाठी आपण जसं पाणी वापरतो आणि जसा गोळा असतो त्याचप्रमाणे हा गोळा आपण रेडी करून घेणार आहोत।
आता या ठिकाणी आपलं हे पीठ मळून रेडी झालेलं आहे. आता आपण या पिठाचे गोळे बनवून घेऊयात. तुम्हाला आवडेल त्या साईजचे तुम्ही हे गोळे बनवून घेऊ शकता. हाताला थोडंसं पाणी लावून आपण हे गोळे बनवून घेणार आहोत. तर याच प्रकारे आपण सगळ्या पिठाचे गोळे बनवून घेऊयात. आता आपण या ठिकाणी या पिठाचे गोळे करून घेतलेले आहेत. या ठिकाणी मी पोळपाटावरती हा प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे. त्याच्यावरती पाण्याचा हात फिरवलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाण्याच्या ऐवजी तेलाचाही वापर करू शकता. आता आपण वडे थापून घेऊयात. त्याच्यासाठी इथे हा गोळा घेतलेला आहे. तो या प्लॅस्टिकच्या पेपरवरती हाताने पाणी लावून व्यवस्थित आपण थापून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाण्याच्या ऐवजी तेलाचा वापरही करू शकता. इथे या ठिकाणी मी तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आता आपण हा वडा तेलामध्ये सोडूया. तेलामध्ये हा वडा व्यवस्थित दोन्ही साईडने आपण गोल्डन ब्राऊन करून घेणार आहोत. तोपर्यंत आपण साईडला दुसरा वडा पण थापून रेडी करूया. तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असा वडा फुललेला आहे. खालच्या साईडने व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झालेला आहे. त्याला आपण पलटून आता पुन्हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत वाट बघूया. आता वडा आपला रेडी आहे. दोन्ही साईडने मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम छान असा हा फुललेला आहे. आता आपण हा वडा काढून घेऊ. तुम्ही बघू शकता अतिशय छान मस्त असा फुललेला आहे हा वडा. आता आपण वडा आपल्या चिकन सोबत सर्व करूया. तर आता आपले हे कोंबडी वडे रेडी झालेले आहेत. तुम्ही बघू शकता चिकनचा रस्सा अतिशय टेस्टी अतिशय टेम्पटिंग असं दिसतं. मस्त तर्री आले त्याला. हे वडे पण आपले छान मस्त फुगलेले आहेत. नक्की करून बघा कोंबडी वडे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसह नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.